नमस्कार मंडळी, गोवा सिरीजच्या या नवीन व्हिडिओमध्ये भारतीय भ्रमण मंडळ या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत। गोव्यातल्या आरंबोलमध्ये हा आमचा शेवटचा दिवस। नॉर्थ गोवामधल्या बऱ्याच बीचेसपैकी सर्वात शांत आणि सुंदर असा हा आरंबोल बीच आहे। आज दिवसाची सुरुवातच इतकी छान झाली की अवकाळी पावसाने 2 दिवस बरसल्यानंतर आज समुद्र किनाऱ्यावरून हे इंद्रधनुष्य दिसतंय। असं म्हणतात की सूर्यप्रकाश हा 7 विविध रंगांनी बनलेला असतो, जो प्रिझममधून बघता येतो, आणि इंद्रधनुष्य हा निसर्गाचा प्रिझम आहे। आरंबोल बीचवर थोडा फेरफटका मारून आता पुढच्या प्रवासाची तयारी सुरू आहे। वाटेत ब्रेकफास्ट करणार आणि मग पुढचा प्रवास। गुड मॉर्निंग। आज आम्ही चाललो आहोत नॉर्थ गोवावरून साऊथ गोवाकडे। तर वाटेतच आम्हाला एक श्रद्धा नावाचं कॅफे दिसलं आणि ते कॅफे बाहेरून बघायलाही खूप छान वाटलं। तर आज सकाळचा नाश्ता आम्ही तिथेच करणार आहोत। तर मी ऑर्डर केला आहे आलू पराठा आणि हा आहे निलेशचा ब्रेकफास्ट। हे आहेत मेदूवडा। ब्रेकफास्ट करून आता निघालो आहोत। आरंबोलपासून साऊथ गोवापर्यंतचं अंतर 100 किलोमीटर इतकं आहे। मापुसा आणि पणजी करत प्रवास कंटिन्यू होतो। हे जास्त अंतरच कारण आहे की पर्यटक एकतर नॉर्थ गोवा फिरतात किंवा मग साऊथ गोवा। गोव्याच्या दोन्ही बाजू एकाच वेळी फिरायच्या म्हणजे 8 दिवसाची ट्रिप प्लॅन करायची आणि दोन्ही बाजू फिरून घ्यायच्या। 2 दिवस अवकाळी पावसानंतर आज गोवा उजळून निघाल्यासारखं वाटतंय। सगळीकडे फक्त ब्राईटनेस, क्लाउड्स तर अप्रतिम आहेत। कारच्या खिडकीतून ही निसर्गाची पेंटिंग बघत प्रवास सुरू आहे। आता आम्ही आलो आहोत साऊथ गोव्यामधील पहिल्या बीचला। त्याचं नाव आहे उतोर्डा आणि हा समोर दिसतोय तुम्हाला उतोर्डा बीच। आज साऊथ गोवामधला पहिला दिवस आणि साऊथ गोवामध्ये एंटर केल्या पहिलाच बीच आहे उतोर्डा बीच। तर त्या बीचवर आता आम्ही थोडंसं एक्सप्लोअर करतोय आणि इथलं मला सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे हे कलरफुल बीच आहे।
गोव्याला आलात तर तुम्हाला कळेल. तर आपण त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनवून दाखवू आम्ही तुम्हाला. आता आम्ही आहोत कोलवा बीचच्या एका बाजूला, म्हणजे कोलवा बीचचे 2 बाजू आहेत. एक तर एका बाजूला सुरुवात आहे आणि दुसऱ्या एका बाजूला सगळीकडे फक्त सुक्या मच्छी बघायला मिळते. आणि आम्ही येता येता आम्हाला हे दृश्य दिसलं म्हणून थांबलो. तर चारी बाजूला फक्त सुकी मच्छी दिसते. इथे मासेमारीचा व्यवसाय चालतो आणि इथल्या स्थानिक मासेमाऱ्यांनी इथे मासे असे सुकवायला ठेवलेले आहेत. तर आता आम्ही कोलवा बीचच्या मेन एंट्रन्सला चाललो आहे. नॉर्थ गोवावरून आल्यावर जवळच एखादा बीच एन्जॉय करायचा असेल तर कोलवा बीच हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. आणि आता आम्ही कोलवा बीचच्या बाहेर उभे आहोत. इथे एक आपल्याला छोटासा ब्रिज दिसतोय जो पार करून गेलो की कोलवा बीचवर आपण जाणार आहोत. आणि आज थोडं ऊन जास्त आहे, दुपारच्या वेळी आम्ही आलो. इथे बाजूला सगळे आईस्क्रीमचे स्टॉल्स दिसत आहेत. तर आम्ही बीच एक्सप्लोअर करून झाला की मस्त आईस्क्रीमचा आस्वाद घेणार आणि मग पुढच्या बीचवर. ऊन जरा जास्त आहे त्याच्यामुळे या शेडच्या खाली उभं राहूनच आम्ही बीचचा व्ह्यू एन्जॉय करणार आहे. आणि इथे असं शेड बनवलेलं आहे. ऊन असेल तर आपण इथे थांबू शकतो किंवा मस्त असे शेडमध्ये फोटोसुद्धा काढू शकतो. रस्त्याने जाताना वाटेतच आम्हाला हे चर्च दिसलंय जे बाहेरून बघूनच इतकं अट्रॅक्टिव्ह वाटलं, ज्याचं नाव आहे अवर लेडी रोझेरी चर्च. तर आम्ही थोडासा इथे ब्रेक घेतला आहे, म्हटलं थांबूया आणि हे चर्च आणि याच्या आसपास काय आहे का बघूया. तर चर्चच्या समोरच अवर लेडी रोझेरी नावाचं स्कूल दिसतंय, त्याच्यावर लिहिलं 1962, म्हणजे कदाचित 1962 पासूनची शाळा आहे असं वाटतं. पण हे चर्च बाहेरून खूप छान दिसतं. आता आम्ही आमच्या हॉटेलवर पोचत आलो आहे, जे आहे पलेलोम बीचवर. आणि पलेलोम बीचच्या दिशेने जातानाच आम्हाला एक हॉटेल दिसलं ज्याचा ॲम्बियन्स खूप छान वाटला. तर ॲक्च्युली दुपारच्या लंचला थोडासा उशीर झाला आहे, पण म्हटलं आज इथे आपण आपला लंच घेऊया. सो इथलं मी ॲम्बियन्स तुम्हाला दाखवते.
पॅलोलिमवरती एका गेस्ट हाऊसमध्ये आम्ही आज चेक इन केलं आहे आणि फायनली दिवसाच्या शेवटी सुंदरचा सनसेट एन्जॉय करण्यासाठी आम्ही पॅलोलिम बीचवर आलो आहोत. बीचवर आल्याच इतकं सुंदर वाटतं आहे, म्हणजे सगळीकडे असं पर्पल कलर आणि ऑरेंज कलरमध्ये शेड्स आहेत आणि हा बीच खरंच बघायला खूप छान वाटतो आहे. आणि हा आहे बीच आणि ते समोरच ना आम्हाला आयलंड वगैरे दिसत आहेत. तर आता प्लॅन करतोय उद्या काय करायचं, पण आज इथे सनसेट एन्जॉय करत कदाचित रात्रीचं डिनरही इथेच होईल. हा बीच इतका सुंदर आहे की आज दिवस संपेपर्यंत आम्ही इथून तर निघणार नाही आहे. साऊथ गोवा हे सुंदर बीचेससोबतच हेरिटेज आर्किटेक्चर आणि चर्चसाठी खूप फेमस आहे. नॉर्थ गोवापेक्षा इथे थोडी शांतता अनुभवायला मिळते. ते एक आम्हाला शॉप दिसलंय, नीना आर्ट्स ज्याचं नाव आहे आणि त्याच्या बाहेरच आपल्याला खूप साऱ्या प्रकारचे मसाले बघायला मिळत आहेत आणि खरंच इतक्या वाईड रेंजमध्ये इथे मसाले आहेत. म्हणजे फिश मसाला तर ठीक आहे, गरम मसाला पण ठीक आहे, बट हे आहे ऑरेंज टी, काहीतरी वेगळं, चॉकलेट टी आणि पायनॅपल टी. वाव, हे काहीतरी वेगळं आहे, मँगो टी. हे सगळे गोव्याचे मसाले आहेत असं यांनी सांगितलं. हे आहेत शॉपच्या ओनर. हॅलो. आणि त्यांनी सांगितलं आहे की हे सगळे गोव्याचे मसाले आहेत. आता आम्ही बसलो आहोत पॅलोलिम बीचवरती एका शॅकवरती आणि इथे छानसं थंड हवा चालू आहे, पाठी छानसं म्युझिक चालू आहे आणि त्यासाठी आता आम्ही मागवलं आहे गरम गरम सूप. तर इथे आम्ही सूप घेणार आहे, पुढे डिनर करणार आहे आणि आजचा दिवस इथेच संपला. आज साऊथ गोवामधले काही बीचेस आपण पाहिले. आता उद्या साऊथ गोवामधल्या बटरफ्लाय बीचवर जाणार आहोत. इंटरेस्टिंग एक्सप्लोरिंग असेल यात शंकाच नाही. भारतीय भ्रमण मंडळ चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. भ्रमण करत राहू, नवनवीन ठिकाणाहून भेट घेत राहू. मंडळ आपले आभारी आहे.